हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपाली कुक स्टुडिओ मध्ये। आज मी तुम्हाला पावभाजी बनवून दाखवणार आहे। पावभाजी बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्यात आपण ते पाहूया। आधी इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, कोबी घेतला आहे, बटाटा घेतलेला आहे चिरून व्यवस्थित पाण्यात टाकून घेतलेला आहे, वटाणा घेतलेला आहे आणि फ्लॉवर घेतलेला आहे। आता ह्या भाज्या मी स्वच्छ धुवून आणि व्यवस्थित चिरून घेतलेल्या आहे। आता आपण ह्या शिजण्यासाठी कुकर मध्ये लावून घेऊया। गॅस चालू करून मी कुकर मध्ये आपल्या सर्व भाज्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घातलेलं आहे। आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि आपल्या भाज्या व्यवस्थित शिजवून घेऊया। एक 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया कुकरच्या, म्हणजे आपल्या भाज्या व्यवस्थित शिजवून तयार होतील। तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू। या भांड्यामध्ये मी आपल्या ज्या कुकर मध्ये शिजवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहे। आता आपण ह्या चांगल्या बारीक करून घेऊया। या अशा पद्धतीने सुद्धा आपण बारीक करू शकतो किंवा तुम्ही मिक्सर वरती छान त्याचा गर करून घेऊ शकता। आता आपण ह्या भाज्या चांगल्या बारीक करून घेऊ। भाज्या मी व्यवस्थित बारीक करून घेतलेल्या आहे। आता आपण पावभाजी बनवायला काय काय अजून साहित्य घेतले ते बघूया। इथे मी कांदा बारीक करून घेतलेला आहे, 2 कांदे बारीक करून घेतले, टोमॅटो छान असा बारीक केलेला आहे, आलं लसूणची पेस्ट तयार केलेली आहे, पावभाजी मसाला घेतलाय 2 पाकिट आणि अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे। गॅस चालू करून मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे। आता आपण पातेल्यामध्ये तेल घालून घेऊया। तेल आपलं गरम होऊन देऊ आपण। तेल आपलं गरम झालेलं आहे। आता आपण कांदा घालून घेऊया। कांदा छान आपण तळून घेऊया तेलामध्ये। खूप पण लाल नाही करायचं आपल्याला, मीडियम मध्ये तळून घ्यायचं। तुम्ही कांदा बारीक चिरून टाकण्याऐवजी कांद्याची पेस्ट कांदा टोमॅटोची करून टाकू शकता। छान कांदा परतून घेऊ आपण। कांदा व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे। आता आपण जी आलं लसूणची पेस्ट आहे ती घालूया। त्याचबरोबर जो टोमॅटो घेतलाय तो पण घालू आणि परत छान परतवून घेऊया तेलामध्ये। चांगलं मिक्स करून घेऊया आपला कांदा टोमॅटो आलं लसूणची जी पेस्ट आहे ती। हे सर्व मी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे। आता आपण मसाला घालूया, छान मिक्स करून घेऊ। ह्या ज्या भाज्या आहेत त्या पण आपण यामध्ये घालू आणि मिक्स करून घेऊया। हे सर्व भाज्या आणि वाटण सर्व मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे। आता आपण मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं। आता परत आपण मिक्स करून घेऊ। खूपच छान सुगंध सुद्धा सुटलाय बघा भाजीचा। छान असं मिक्स केलंय। आता आपण यामध्ये पाणी घालूया। भाजीमध्ये मी व्यवस्थित असं 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे। आता आपण वरतून कोथिंबीर घालून घेऊ आणि छान आपली भाजी शिजवून घेऊया। छान उकळून घ्यायची। आपल्याला हवं तेवढी आपण घट्ट पातळ आपल्याला पाहिजे तसं ठेवू शकतो। आता आपण एक 10-15 मिनिटं आपली भाजी छान शिजवून घेऊ। अशा पद्धतीने आपली भाजी छान शिजलेली पण आहे आणि हे बघा मस्त अशी उकळलेली पण आहे। पण पाव सुद्धा भाजून घेऊया। पाव भाजण्यासाठी मी गॅस चालू करून एक तवा ठेवलेला आहे। तव्यावरती आपण बटर टाकूया। बटर टाकलेलं आहे। आता आपण यावरती पावाचे गरम करून घेऊ। पाव आपण आता दोन्ही साईडनी छान असे भाजून घेऊया। आता आपण पाव सुद्धा दोन्ही साईडनी भाजून घेऊ। असे उलटे करून घेऊया, छान अशी भाजून घेऊ।
आपले पाव सुद्धा व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. या ताटामध्ये मी आपले पाव इथे व्यवस्थित काढून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपली भाजी सुद्धा काढून घेतली आहे. आता आपण भाजीवरती बटर घालूया. मस्त असं बटर. त्याचबरोबर आपण टोमॅटो, कांदा हे सुद्धा घेऊ. आता आपण थोडी कोथिंबीर पण टाकूया. तुम्ही पण अशा पद्धतीने पावभाजीची ही रेसिपी करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.